मी तुम्हाला दाखवणार आहे 7 कप्प्याचे घावणे कसे बनवतात ते। त्याच्यासाठी मी हे 2 वाटी तांदूळ घेतले होते, ते स्वच्छ 4-5 वेळा धुवून घेतले होते, ते 4 तास भिजून झालेले आहेत। त्याच्यानंतर हे अर्धी कवड खोबरं घेतले, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि 4-5 वेलचीचे तुकडे घेतलेले आहेत। 1 कवड खोबरं आणि अर्धी वाटी गूळ घेतलेलं, त्याचं मी मिक्स करून त्याचं मिश्रण तयार करते। हे थोडं गरम करून घ्यायचं गॅसवर। चवीसाठी वेलची पूड आणि मीठ। हे तांदळाचं मिश्रण इतकं पातळ लावून घ्यायचं आहे, हे एवढं पातळ असायला पाहिजे, जाड ठेवू नये। तेल लावण्यासाठी मी या नारळाच्या शेंडीचा वापर करणार आहे, त्याला कोकणामध्ये किशी बोललं जातं। तसंच केळीचा देठ पण तेल लावण्यासाठी कोकणामध्ये वापरला जातो। पातळ सारण टाकायचं।
अशा प्रकारे आपले 7 कप्प्याचे घावणे तयार झालेले आहेत. हे बघा, 1, हा 2, हा 3, हा 4, हा 5, हा 6 आणि हा 7.